नमस्ते सर्वांना. आता तुम्ही परत बोलाल की 2-3 दिवस परत व्हिडिओ नाही आलेत मम्मी. तर काय रिझन आहे परत व्हिडिओ नाही यायचं? तुला वेळ नाही ना. मला कशी खूप धावपळ होते आणि सामान आणा, फिश मार्केटला जा आणि सर्व गेस्ट लॉग मॅनेज करा. आज जाऊन जरा काहीतरी गेस्ट कमी आहेत, बरोबर. आणि जे काही गेस्ट आहेत त्यांच्यासाठी आज कोलंबी बिर्याणी बनते. बरोबर. कोलंबी खाली लपलेली आहे, त्याच्यावर भात टाकलाय. त्यावर भात टाकलेला आहे. तर परत रिझन तोच आहे, हेल्थ कंडिशन आमची सर्वांची चांगली आहे. फक्त रिझन तोच आहे की मला वेळ नाही मिळत आहे शूट पण करायला. आता जाऊन कुठे जाऊन मी जरासं दुपारी झोप पण बोलतात ना इनकम्प्लीट होते. तर थोडंसं रेस्ट घेतलं. कामाचा लोड बोललात ना एप्रिलमध्येच एवढा वाढला. आता मे महिन्यात बघायचं मम्मी, मे महिना पण फुल बुकिंग आहे. तर आता बघूया कसं कसं होतंय. आणि इकडे तोपर्यंत तुम्ही बिर्याणीचा सुगंध येतोय का नाही तुमच्या नाकापर्यंत? येत असेल तर येत असेल ना. किती मस्त वाटतंय बघा. आता थोडी कोथिंबीर टाकते वरती आणि झाकण मारते. झालं ना. आपले गेस्ट गेलेत रत्नागिरी दर्शन करायला. आल्या आल्या डायरेक्ट कोलंबी भात खाणार. चांगलं ना. आज सकाळी फिश थाली झाली. कोथिंबीर आता बघा जसं रोज दर दिवशीला कोथिंबीर आणावी लागते, बरोबर ना. मी कोथिंबीर कांदे सर्व काम असे आपल्याला चालू आहे. वेळ काढून मी व्हिडिओ एडिट करायला आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायचाही प्रयत्न करतो. आणि अजून काय काय नवीन होणार आहे ना, काहीतरी परत मी काहीतरी नवीन प्लॅन केला आहे. काय नवीन होणार आहे ते तुम्हाला सर्व ब्लॉग्समध्ये दिसेल. तर आता इकडे सकाळचे वाजले 9:30 आणि मी उठलोय सकाळी 6:30लाच. 6:30ला उठलो तर ते पंप लावून पाणी सोडला वरती. मग 6:30 वाजले. नंतर काय केलं, नंतर आपले एक जे गेस्ट आहे पाठचे जे फिरायला गेले. मग त्यासोबतच आपल्या वरच्या सिल्वरसाठी परत चेक इन होते, त्यांना पिकअप केलं. सकाळी 7:30 वाजता त्यांना ड्रॉप केलं आहे. आणि आता घरी दही साबुदाणे वडे नाश्त्यासाठी सर्वांसाठी बनतात आहेत. आणि इथे बाकी काय सामान कमी पडतो आहे. तर मी परत आपल्या रोजच्या ठिकाणी जातो सामान आणायला. आणि काय काय सामान आणतोय ते तुम्हाला आता मी दाखवेलच. तिथे बघा आपला डीमार्ट आलेला आहे. इथे बघा सर्व शॉपिंग आपली झालेली आहे. चला पटकन डीमार्टची शॉपिंग झाली. आता आपल्या एका गेस्टचा चेकआउट आहे, त्यांचा फोन आला होता. तर त्यांना आता बघायला जाऊया. आता बघ डीमार्टची शॉपिंग केली आहे ना, उघड होते. असंच आणलं. पिशव्या नेलेलं होतं मी. एक नवीन पिशवी बाकी सर्व आणलं एक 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 एक. तर आतमध्ये दाखवूया ना आता सर्व. घ्या एक एक पिशवी. हे बघा ही एक हलकी पिशवी आहे. घ्या काकी ही हलकी पिशवी घ्या. हे बघा आलेत. आणि काय काय आलेत गहू. ते गहू हे ह्याच्यातच राहू दे. हे डायरेक्ट दळायला द्यायचे आहेत ना. हे बघा 3-3 किलो गहू आहेत. 9 किलो आहेत ते गहू. ते त्यातच राहू दे. हे सर्व घे. म्हणजे म्हणून इकडे आणलं की ते त्याच्यातच ठेवतोय मी गहू. आणि दूध पण आणलेलं 1 लिटर आणि दही पण आणलेलं 1 लिटर. ठीक आहे बघू. चल खाली उतर. चल जा खाली. आता याच्यात काय काय आणलं बघा. परत मग मी गेस्टसाठी परत काय ना काय आणावं लागतं. हे तांदूळ बघ परत मी कितीतरी काय आहे 5-6 किलो असेल वाटतं. हे 2 हँडवॉश आणलेत बघ. हँडवॉश संपतात ना, तर चांगलेवाले हँडवॉश आणले बघ. आहे ना रिफिल पॅकेट. अजून काय काय आहे. टॉवेल दाखवा सर्व. काढा ती सर्व. किती टॉवेल आहेत बघा. 1 पातळ आणलीस बरं झालं. 2 कारण पावसाचे सुकणार नाही. पण पातळ आहे पण क्वालिटी चांगली त्याची. हे बघा क्वालिटीला चांगली ते बघा. फ्रेश एकदम. 6 म्हणजे पुरतील ना आता हे. आता टॉवेला कमी पडत होती तर 6 नवीन टॉवेल आपल्या गॅससाठी आणलेत. त्यासोबतही आपल्याला कैची हवी होती ना. कैची एक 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 काढून दाखवा काय काय. बाटल्या. आणि अजून एक कैची आणली ना. 3 कैच्या झाल्या आपल्याकडे मग आता. ठीक आहे
माउथ हे फ्रेशनर कोणाला तरी ते हवं होतं ना काल हे कोणाला हवा होता काल काल कोणाला तरी हवं होतं ना जरा हे दोघात पिया तुम्ही आणि चहा बरोबर नव्हतं ना तुम्हाला काय हे तुम्ही चौघी घ्या हे पण तुम्ही चौघी घ्या थोडं थोडं घ्या बाटली तर घ्या थोडी थोडी घ्या हे आपलं साबण संपले होते का मम्मी हा. साबण हे तुम्ही लाल पावडर मागितलात ना काश्मीरी हे विम बार पण तुम्ही मागितलात ना आता मी कसं जे काय संपतं ना तर ह्यांना सर्वांना विचारतो काय काय संपतं ते एक एक सांगतात आणि तसं मी एक एक घेऊन येतो परवा होती हे कम्फर्ट पण मागितलं होतात ना आणि ट्रायलसाठी परत थोडेसे नारळ आणले आहेत गोणीचे नारळ आहेत ना 20 ते मी उद्या आणणार आहेत म्हणजे एकत्र हां ते लाल मसाला आहे तो तिखट नाही झाला आणि एक पिशवी पण नवीन आणली बघा ती पिशवी बघा नवीन आणली बाटल्या नेऊन पिशव्या फाटल्या आमच्या आणि हे 6 नवीन बॉटल हे पण चांगले आहे ह्याच्यात म्हणजे जरा कडक आहेत हा फाडा काढा आणि भरून पण ठेवा त्याचं धुवून ही अशी एवढी शॉपिंग झाली बघ मी पटकन त्यात एक्स्ट्रा काय वाढलं बघ टॉवेल वाढले है ना आणि हँडवॉश बिनवॉश तर लागतातच सर्व चल आता काय कैचीचं पण उद्घाटन झालं आणि बाटलीचं पण उद्घाटन झालं कैची लागते का बरोबर आणि बाटल्या जरा बघा कडक आहेत का कसे आपल्या गॅसला मम्मी चांगले आणि कडक बाटल्या हवेत ना असे बाटली हवे चांगली हवे चांगल्या क्वालिटीचे किती सेट झाले आपल्याकडे असे तीन आहेत आता चौथा सेट झाला बरोबर तसे नाही निघणार ते पूर्णच काढायला लागणार तुम्हाला हां बाटली काढायला लागेल हां काढा ते पूर्ण आहेत ना व्यवस्थित आवडले चला हां कुठा फाडा चला आता कुठे चालला परत आता संध्याकाळी सर्वांची बेस्ट थाली आहे ना हा तर सर्वांना आता भाज्या हव्यात ना तर आता दुपारची भाजी घ्यायला चाललो आहे आणि भाज्या खूप लागणार आहे ना हा भाज्या खूप लागल्या भाजी लिंबू टोमॅटो कोथिंबीर सर्व लागेल ना कोथिंबीर नको आता कोथिंबीर आहे ओके ठीक आहे तिकडे बघा भाजी घेतली आणि आता परत पेट्रोल पंपकडे चाललो कारण आपल्या गाडीचं फेरीज एवढी होते ना की दरवेळी आपल्याला थोडा ना थोडं पेट्रोल लागतं थोडा म्हणजे 1000 रुपयाचं तर मी पेट्रोल टाकतो त्याच्यात कारण या गाडीला जर कमी पेट्रोल असली ना गाडीमध्ये तर गाडी कशी दचके मारते आणि पेट्रोल एकदम व्यवस्थित असेल तर गाडी एकदम व्यवस्थित चालते 9.28 काढ बरं तुम्ही बरे आहे ना तरी पण आपले सबस्क्रायबर नगरमध्ये वाज आलमाट जर आपल्याला कमी 10 रुपये घेऊन ये 10 रुपये होय 10 रुपये घेऊन ये 10 रुपये 10 रुपये घेऊन ये 40 झाले ना आहे 10 रुपये तुझ्याकडे आहेत का सुटे तर आपल्याला लाल माठ भाजी आपल्याला बनवायची आज आपल्या गेस्टने लाल माठची भाजी सांगितली आपल्याला तर लाल माठची भाजी आपल्या व्हेज थालीमध्ये भाजी कशी पालेभाजी असते एक ग्रेव्ही भाजी असते एक फ्राय आयटम काहीतरी असतो थँक्यू तर इथे बघा आज आपली व्हेज थाली आहे भात गरम गरम वरती जाईल बरोबर त्यासोबत आज ही मेथीची आहे ना मेथीची भाजी ही कोणती भाजी आहे काळ्या वाटाण्याची ही पनीर पनीरची भजी आमरस लोणचा सॅलड पापड पण येतोय चपाती वरण भात येतोय ना आता भात आणि पापड दिलं की आपली व्हेज थाली झाली रेडी आहे ना एकदम तयार मस्त एकदम छान तर इथे बघा आता संध्याकाळचा नाश्ता बनतोय वाजले किती 4:20 आणि नाश्त्याला आज आमरसपुरी आमच्याकडे आहे आणि टोटल 7 प्लेट आहेत आता मी तुम्हाला आमच्या इकडची मॅनपॉवर दाखवतो पहिले किती होती एक पासून सुरुवात मग 2 मग 3 मग 4 मग आता 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5 इकडे मेथीची भाजी पुरी रेडी होतात आहे आणि आमरस आमरसपुरीचा नाश्ता आहे तू खाणार आहे आमरसपुरी नाही मी आता जाते बनवायला हां मम्मी सुपरविजन करणार आहे मम्मीला सुपरविजनचं काम आहे बरोबर ना आणि मला सामान आणायचं काम आहे हे संपलं ते संपलं परत काहीतरी मी आता सामान आणायला चाललो आहे
आणि आमचे बघा एक आमचं आपले जे गेस्ट आले त्यांनी नाव विचारलं, तर एकाचं नाव बालू, दुसऱ्याचं नाव काळू, तिसऱ्याचं नाव आळू. बाळू आळू काळू. आपण वाळूला बुबू बोलतो. हां. आणि मम्मीचं पोट बघा परत वाढलेलं आहे. काय नाही होईल ते, थोडंसं वॉकिंग केली ना मग ते कमी होणार. तसं आता माझा पोटच गेला पूर्ण आतमध्ये. वाढला होता. हां वाढला होता. जातो ते नंतर पाणी पियत राहायचं आणि औषधं खात राहायची, बरोबर ना. तर आता बघा आम्ही परत आता मी चाललो आजी तिकडे, जरा एक काम आहे आणि जाताना आमच्या ताईला आणि काकीला पण सोडतो. सोडायचे किती लागणार माहिती का तुम्हाला? येऊ दे, थांब तिला येऊ दे. सोडायचं काय? हां सोडायचे 70 रुपये लागणार. हा एका माणसाला 70 रुपये परवडणार ना आम्हाला. 140 रुपये झाले. आम्ही रत्नागिरी फिरून येऊ ना, जाऊन येऊन परत चिकून जाऊ. तर अरे बघ आपली गाडी आहे ना, गाडीतून बघ काय काय आलंय. हे पाणी आपल्या कशात आणलं माहिती आहे का? कशासाठी? ह्याच्यात आपलं पाणी जात नाही ना, नारळाच्या ह्याच्यात, आंब्याच्या झाडात पाणी जात नाही. हां ते आणलंय. काढा हो पाईप काढा आता. हे बघ कसं वाटतंय बघ ना, मस्त वाटतंय ना, मस्त दिसतंय ना. आणि गाडी होती म्हणून एवढं सर्व सामान आलं. आणि हे नाईट इव्हनिंगची वेळ आहे बघ. चला जाऊया. तर आता मी तुम्हाला इकडच्या थालीची अपडेट देतो की आज किती थाली आहे. आज टोटल आहे मम्मी 14 थाली, बरोबर. 5 चपाती थाली, म्हणजे थाली सर्व सेम आहे, फक्त चेंजेस काय होतं बघा. 5 थालीमध्ये चपात्या असणार, 5 थालीमध्ये भाकऱ्या असणार आणि 4 थालीमध्ये पुरी असणार. समजलं मम्मी? टोटल 14 थाली. तर आता सुरुवातीला किती थाली बनवतेस तू? 10 बनवतेस. हे काय बनते? भजी. भात झालंय, भाकरी चपात्या बनतात आहे पाठी, आणि त्यासोबत इकडे आता आमरस बघा किती होते. हे काय बनलंय? आता लॉटमध्ये बनलंय, केवढा मोठा झाला बघा. हे टोप मोठे आणले बरं झाले होते ना. आणि बटाट्याचे खाली आहे ना. अरे वा. आणि आज बघ ना मम्मी सर्वच व्हेज, एक पण नॉन व्हेज नाही, म्हणून एक बरं झालं ना. तर सुरुवातीला बघा 4 पुरीचे थाली आपण भरतोय ना, ज्याच्यात पुरी आपण देणार आहे, बरोबर. तर सुरुवातीला काय काय वाढलेलं आहे? अरे वा, बटाटी फ्राय, बटाट्याची कातरं, हे पण छान वाटतं ना मम्मी खायला. आपली मटकीची उसळ आणि आमरस, सॅलड, लोणचं. आणि ही कोणती भाजी आहे? मेथीची भाजी. सर्वांना मेथीची भाजी. वा वा वा. असे 4 थाली पहिले जाणार आहे. इकडे पुऱ्या सुद्धा होतात आहे आणि भजी पण होते ना वरती. ओके चालेल. तिथे बघा आपले गरम गरम पोळ्या तळल्या जातात ना, पुऱ्या, आणि इकडे भजी ना. तिथे बघा आपली व्हेज थाली रेडी आहे, ज्याच्यामध्ये आमरस पुरी, बरोबर ना, आमरस पुरी, वरण भात, आपलं भजी, 3 भाज्या, मटकीची भाजी, मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, सॅलड, लोणचा, भात आणि त्यासोबतच पापड सुद्धा. तर अशी 4 थाली बनली. पुरी 4 पुरी थाली आपली रेडी होत आहे. ही पण 30 थाली आहे, फक्त फरक काय आहे ते आपल्या भाकरीचा आहे. जिकडे पुऱ्या गेल्या तिकडे एक भाकरी केली, बाकी भाजी 3 प्रकारची, मटकी, बटाटा, मेथी, भजी, वरण भात, आपला आमरस, सॅलड, लोणचा, भाकरी, भात, बरोबर. चला आता ही एक थाली वरती जाते. बापरे, वजन किती झालं थालीला. ही पण थाली वरती गेली, 2, आणि ही 3री थाली. तर आज आम्ही परत सक्सेसफुली 14 थाल्या वाढलेल्या आहेत. पण हे पण जरा भारी पडतात. 5 भाकरी, 5 चपाती, 4 पुऱ्या, सर्व थाल्या वरती गेल्या. सर्व काय आम्ही दाखवू नाही शकत ना. आता मी बोलतो मम्मी, भाजी दाखव कोणकोणती आहे. मटकीची भाजी आहे, ठीक आहे. चपात्या किती राहिल्या माहिती आहे का? भाकरी 1 राहिली, वरण राहिलं, भाकरी 1 राहिली, चपाती 1 राहिली, पुऱ्या एवढे राहिले. बटाट्याचे कातरे काय ते पण थोडेसे राहिले. पाणी नाही.